रिफायनरी समर्थनाचा मेळावा जो आहे तो संपन्न झाला आहे। या मेळाव्यातून माघारी जात असताना काही महिला जे आहेत त्या आपल्यासोबत आहेत। मॅडम काय सांगाल, कशा पद्धतीचं समाधान आहे, काय माहिती मिळाली या मेळाव्यातून? या मेळाव्यातून आम्हाला बरीचशी माहिती मिळाली, म्हणजे जे आम्हाला अपेक्षित होतं, ज्या इच्छेने आम्ही इथे आलो होतो, म्हणजे आमच्या ज्या मनात हे होतं की आम्हाला पण असं समजलं होतं की प्रकल्पामुळे असे दुष्परिणाम वगैरे होणार नाहीत, पण ते कीर म्हणून ते त्यांनी सांगितलं ज्या गोष्टी, कारण ते त्याच्यामध्ये हे झाले इन्व्हॉल्व झालेले आहेत प्रकल्पामध्ये, तर त्यांनी जे सांगितलं ते आम्हाला खूप चांगलं पटलं। त्याच्यामुळे प्रकल्प व्हावा हीच आमची इच्छा आहे आणि आमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळेल, म्हणजे जी आमची मुलं आता बाहेर शिकतायत ती त्यांना नोकरी जाता इथेच मिळेल, बाहेर न जाता, ही आम्हाला ऐकून म्हणजे समाधान आहे। मनात बारीकशी कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये काही गैरसमज होते, या मेळाव्यातून दूर झाले अशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त होते। अजूनही काही महिला आहेत, काही काय सांगाल, कशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त कराल? रिफायनरी झालंच पाहिजे, नेमका का झाला पाहिजे, काय गरज आहे रिफायनरीची? मुलांना नोकरी धंदा मिळेल आणि महिलांच्या हाताला रोजगार तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय रिफायनरीतनं मिळालं, या मेळाव्यातनं मिळालं? खूप समाधान मिळालं, म्हणजे रिफायनरी झालंच पाहिजे। नक्कीच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे भाव आहेत, कारण की मनाच्या कोपऱ्यात काही जर गैरसमज असतील, हे गैरसमज अशा मेळाव्यांमधूनच दूर होतात। त्यामुळे अशा पद्धतीचे मेळावे वारंवार होणं हेच त्यावरचं एक किमान औषध आहे, एवढं निश्चित आहे। साईनाथ गावकर, कोकणशाही, राजापूर। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।